घरी नवऱ्या घरी माय माहेती डोळ्यात आहे आसवा परी माय माहेती डोळ्यात आहे आसवा परी माय माहेती डोळ्यात आहे आसवा परी अगे माझ्या बाये माझ्या आहे आणि जन्माला आलास त्यावेळी मेलास का तर फार बरे झालं असतं. तू माझ्या मनाला किती तपलं त्याला कारण आहे. अरे नवरा बनून आलास की नवरीला आई म्हणून नमस्कार करतो. तुझं समाज घेतलं लगेच झालं तुला एवढं लिहिले काय आहे तो तरी सांग. कारण ना मी तर काय आहे उठलं उद्याचं येतं मला लगेच झालं की उद्याचं काय ते काय नका तसा त्याला कोला झाली की ते काय आहे माझ्या बाबा उठते तुझं कसं बाबा चिला बरं एवढा दूर पाय बरं खोल कर थपाट पायाचा ना चिला बरा आपल्या जीवनाचा जोडीदार निवडण्याचा पूर्ण हक्क तुमचा. माझ्या मंगलमय आशीर्वाद मला जेवणाची सोय करा बोलायला सुरुवात. बोल आले ना जेवण पोया जेवण पोया पण या मंडपात जे जे उपस्थित आहेत ना त्याची जवळ आम्हाला एकच हवं आमच्या सुखी जीवनासाठी आमच्या सुखी संसारासाठी तुमचे साऱ्यांचे आशीर्वाद मला प्रिय आणि तेच तुमचे आशीर्वाद घेऊन मी माझ्या संसाराला सुरुवात करते स्वयंवराचा मंडप सजला स्वयंवराचा मंडप सजला आज दिवस आज दिवस प्रेम प्रीतिचा